Venus Lift, Government Authorized Lift Maintenance and Erection Contractor. Contact number Sharat Shirsat 8108 709128 or 887999 Mumbai address shop number 6 Shri Sairam Apartment, Nandivli Talav Road, Kalyan East. Sindhudurga address Ganga Sindhu Society, Gala number 13, BKG Road, Kankavli. बंद पडलेल्या टेम्पोला कंटेनरची जोरदार धडक बसून अपघात झाला। या अपघातात टेम्पोमध्ये झोपलेला चालक हा सुदैवाने बचावलाय, तर दोन्ही वाहनांचं दर्शनी भागाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय। सकाळी 9च्या सुमारास अपघात घडलाय। एडगाव घाडेवाडी नजीक 2 दिवसांपूर्वी टेम्पो नंबर MH17 BY 8913 ला बिघाड झाल्याने बंद पडला होता। रस्त्याच्या डाव्या बाजूला तो टेम्पो उभा करण्यात आला होता। आज सकाळी कोल्हापूरवरून वैभववाडीच्या दिशेने जाणाऱ्या कंटेनरचा नंबर MH04JU 6929 ब्रेक फेल झाला व कंटेनर उभ्या असलेल्या टेम्पोला जाऊन धडकलाय। या अपघातात दोन्ही वाहनांचं दर्शनी बाजूचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय, तर चालक हा सुदैवाने बचावलाय। या अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी ग्रामस्थ व वाहन चालकांनी गर्दी देखील केली होती। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।